मी आज काजूपाडा परिसरामध्ये आहे. मनराज प्रतिष्ठानचा आज 272 मेडिकल कॅम्प या काजूपाडा या परिसरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपण काही मंडळाचे पदाधिकारी आहेत आणि मान्यवरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नाही, अत्यंत महत्त्वाचा असा हा कार्यक्रम आहे. मंडळाच्या वतीने म्हणजे युवा प्रतिष्ठानोत्सव समिती आणि मनराज प्रतिष्ठानाच्या वतीने या ठिकाणी फार उत्तम असा हा कार्यक्रम आरोग्य शिबिर, ज्याच्यामध्ये मोफत नेत्रचिकित्सा आणि स्वस्त दरात माफक दरात चष्मा वाटप आहे. त्याच्यानंतर ब्लड डोनेशन, ब्लड चेकअपचा जो कॅम्प आहे, औषधांचा संदर्भातला जो कॅम्प आहे हा आयोजित केलेला आहे. आणि मला जे आठवतं की मनराज प्रतिष्ठानने जेव्हा पहिला कॅम्प केलेला त्यावेळीसुद्धा मी उपस्थित होतो. आज 272वा कॅम्प त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि विभागातील नागरिकांना आम्ही विनंती करतो की ह्या कॅम्पचा त्यांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा. धन्यवाद. युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मनराज प्रतिष्ठान यांच्या आज जे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहेत, या मंडळाचे प्रथम वर्ष आहे. मागी गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि ज्या पद्धतीने इथे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे औषधे आहेत ती आपण मोफत देणार आहोत आणि नेत्रचिकित्सासुद्धा मोफत आहेत, परंतु माफक दरामध्ये चष्मा वाटप आहेत. कारण जेव्हा आपण काही वस्तूची किंमत ठरवतो तेव्हा त्या वस्तूला महत्त्व प्राप्त होतं. फक्त मोफत दिल्यानंतर तर लोक मोठ्या प्रमाणामध्ये मोफत चष्मा तर घेतात, परंतु त्याचा जास्ती जास्त वापर करत नाहीत. तर माफक दरात जेव्हा ठेवतो, जेव्हा माणूस पैसे मोजतो, तेव्हा त्या वस्तूला किंमत येते. त्याशिवाय युवा प्रतिष्ठानने यावर्षी चांगल्या पद्धतीने प्रथम असताना सुद्धा सुंदर भागातील सर्व नागरिकांना एकत्र घेऊन, सर्व मंडळांना एकत्र घेऊन, सर्व नागरिकांना एकत्र घेऊन मध्यंतरी हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला आणि आज आपण आरोग्य शिबिर आहेत. तर निश्चितपणाने भविष्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम राबवून सामाजिक माध्यमातून, सांस्कृतिक माध्यमातून आपण कशा पद्धतीने सामान्य नागरिकांना त्याचा लाभ येईल याचे उद्देश्य युवा प्रतिष्ठान आणि त्यांच्या सर्व टीमनी निश्चित केलेले आहेत. मी परत एकदा युवा प्रतिष्ठानला हार्दिक शुभेच्छा देतो. मंदरात प्रतिष्ठानचे सुद्धा आभार मानतो. त्यांनी चांगल्या पद्धतीने इथे आरोग्य शिबिराचे आयोजन करून एक प्रकारे नागरिकांना चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. युवा प्रतिष्ठान उत्सव समिती आयोजित मनराज प्रतिष्ठान यांच्या सहयोगाने भव्य आरोग्य शिबिर आयोजित केलेली आहे. तरी आम्ही सर्वजण घरोघरी जाऊन गरजून माणसांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि या शिबिराचा लाभ घ्यायचा प्रयत्न कर त्यांना सांगतो आहे. मागी गणपती निमित्त आयोजित युवा प्रतिष्ठानचं हे पहिलं वर्ष आहे. मंडळातील सर्व युवा कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन या प्रथम वर्षात श्रीचे आगमनसुद्धा दमदार केलं व बाकी नियोजन केलं. आज मनराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज हा 272वा शिबिराचा शिबिर मेडिकल हेल्थ कॅम्प मिडी इथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या मेडिकल कॅम्पचा अवश्य लाभ घ्यावा. तसेच या युवा प्रतिष्ठान सुंदरबागचा महाराजा यांनी प्रथम वर्षामध्ये जे आगमन केलं, म्हणजे प्रथम वर्षात एकदम दमदार आगमन झालेलं आहे. सर्व युवकांनी मागील 1.5 ते 2 महिन्यापासून आमचे मार्गदर्शक प्रमुख सल्लागार श्री अनिल गलगले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी गरुड झेपच घेतली आहे पहिल्या वर्षापासून, तर अपेक्षा आहेत की भविष्यात येणाऱ्या वर्षामध्ये सुद्धा मंडळ असेच सामाजिक व लोकांशी संबंधित कार्यक्रम करत राहील. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. सर्वात प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. युवा प्रतिष्ठानतर्फे आज आरोग्य शिबिर राबवण्यात येत आहे. माननीय आमचे युवा प्रतिष्ठानचे प्रमुख सल्लागार अनिल कलकले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज हा आरोग्य शिबिर राबवतो आहे. कार्यक्रम करण्याचा हेतू एवढंच आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढी पण जनता आहे त्यांना हेल्थ रिगार्डिंग मदतीची खूप गरज आहे जी भेटत नाही, आणि त्यासाठीच आम्ही थोडाफार प्रयत्न करतो आमच्या प्रतिष्ठानतर्फे की लोकांना, थोडंफार गरजू लोकांना थोडाफार आरोग्य लाभ भेटावा म्हणूनच. आणि हा गणेशोत्सव करण्याचा हेतू एवढाच आहे की महाराष्ट्राची संस्कृती जपणं आणि असंच लोकांना थोडाफार सेवेत सेवा, लोकांची सेवा करणं. मनराज प्रतिष्ठान आणि युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज काजूपाडा परिसरामध्ये मनराज प्रतिष्ठानचा 272वा मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. मी गुणवंत दांगा, DRV News मुंबई.